उपस्थित मी शब्द सुमनाने स्वागत करतो. तुम्हा सर्वांना माहीतच आहे, शिक्षक म्हणजे एक आदर्श असतो. तुम्ही सर्वांनी आपापल्या शिक्षकी कारकिर्दीमध्ये 35 ते 40 वर्ष शिक्षकी ज्ञान मातीच्या गोळ्यासारखे असलेल्या मुलांना तुम्ही एक आकार देऊन मुलांना तुम्ही घडवलेले आहे. आणि कुठेतरी समाजाचा एक केंद्रबिंदू कुठेतरी तुमच्या समाजाच्या कार्याची दाद घ्यावी म्हणून आमचे मांजरे मतदारसंघाचे धडाडीचे आमदार दयानंद भाई सोपटे यांच्या योजनेतून त्यांच्या कल्पनेतून आज इथे हा सत्कार सोहळा आणि या दिवशी होत आहे जो शिक्षक दिन. तुम्ही 40च्या पेक्षा तुमच्या शाळेमध्ये तुम्ही साजरा केला आहे आणि याच दिवशी ज्या शिक्षकांचा सन्मान होत आहे हे खरोखरच गौरवास्पद अशी बाब आहे. तेव्हा ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे दयानंद भाई सोपटे, तेव्हा मी तुम्हा सर्वांना विनंती करतो त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. आजच्या या कार्यक्रमाला आमचा प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत माननीय श्री दिलीप वेटणीकर सर, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष मांजरे मतदारसंघाचे आमदार तथा GPDCचे चेअरमॅन माननीय श्री दयानंद भाई सोपटे, तसेच या प्रभागाचे प्रमुख माननीय गोरख मांजरेकर सर, या मंडळाचे अध्यक्ष मधुकर परब, तसेच सचिव सुदेश सावंत, या सर्वांचे मी स्वागत करतो. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची. दीप प्रज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. मी उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांच्या दीप प्रज्वलन करून त्यांनी या कार्यक्रमाचे विशेष उद्घाटन स्वागत करावं. त्याचबरोबर आमच्यामध्ये गोविंद बाबा पारसेकर हे जे उपस्थित आहेत ज्येष्ठ असे शिक्षक, त्यांना पण विनंती आहे की त्यांनी सुद्धा प्रज्वलन करू. ज्योत पेटवू ज्ञानाची, ज्योत ही अभिमानाची, ज्योत पेटवू ज्ञानाची, ज्योत ही अभिमानाची, ज्योत तेवते अंधारात, ज्योत तेवते अंधारात, वाट दाखवते जगण्याची, वाट दाखवते जगण्याची. सुराच्या मधुर बरसातीने रंगमंच हा बहरून गेला, सुराच्या मधुर बरसातीने रंगमंच हा बहरून गेला. तृप्त होऊन खुर्च्या म्हणते पाहुणे आता खाली कशाला. विनंती आहे मंडळाचे अध्यक्ष मधु परब यांना की त्यांनी मान्यवरांना सन्मानाने आणि आदराने व्यासपीठावर बोलवावे. मधु परब.
सावंत यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर आसन करावं. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं झालेली आहे. आता आम्ही मान्यवरांचं स्वागत पुष्पगुच्छ घेऊन करूया. आजच्या कार्यक्रमाला माननीय श्री दिलीप बेकेकर सर, मी विनंती करतो योगेश कायसोलकर याला की त्यांनी पुष्प देऊन मान्यवरांचं स्वागत करावं. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर मांद्रे मतदारसंघाच्या प्रभागचे इंचार्ज माननीय श्री गोरख मांद्रेकर सर, त्यांचं सुद्धा आम्ही इथे पुष्प देऊन स्वागत करीत आहोत. मी विनंती करतो योगेश कायसोलकर यांना की त्यांनी पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर आहेत मंडळाचे अध्यक्ष श्री माननीय मधु परब, त्यांचे सुद्धा आम्ही पुष्प देऊन इथे स्वागत करीत आहोत. मान्यवरांचं पुष्प देऊन स्वागत की त्यांनी स्वागत पर भाषण व्यक्त करा, मनोगत व्यक्त करा. नमस्कार. आजच्या या शिक्षक दिनाचे औचित्य साधून या रिटायर टीचरांच्या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमात व्यासपीठाचे उपस्थित आदरणीय श्री रिटायर बेकेकर सर, या कार्यक्रमाचे ज्यांच्याने आयोजन केले त्याचे अध्यक्ष आदरणीय ह्या मांद्रे मतदारसंघाचे लाडके लोकप्रिय असे आमदार दयानंदभाई सोपटे, या मतदारसंघाचे प्रभारी आणि या कार्यक्रमाचे इंचार्ज म्हणून असे आदरणीय गोरख मांद्रेकर सर, तुम्ही समोर बसलेले सगळे मोठ्या संख्येने आदरणीय असे गुरुजन वर्ग, भारतीय जनता पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते, बंधू भगिनी, या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचे मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतात. आणि आज समोर बसलेले तुम्ही आदरणीय असे ज्याच्या हातातून हजारोंच्या संख्येने विद्यार्थी घडले, ज्या विद्यार्थ्यांना आकार दिले, ज्या विद्यार्थ्यांना तुम्ही ज्ञान प्रदान केले, अशा तुमच्या सगळ्या आदरणीय व्यक्ती या शिक्षक दिनाच्या निमित्तानं कोटी कोटी नमन करतात. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाचे ज्यांच्याने आयोजन केले, ह्या कार्यक्रमाच्या आयोजना फाटले पासून पॉलिटिकल स्टंट ना किंवा खंयतरी पॉलिटिकल स्टंट ना तर खंयतरी ज्यांच्यानी समाजा खातीर आपले मोठे योगदान दिले आसा, ह्या देशात विद्यार्थ्याच्या रूपात एक उज्ज्वल भवितव्य प्रदान केले आसा. निस्वार्थीपणान ह्या आपल्या ज्ञानाचो उपयोग तुम्ही केल्लो आसा. हेचे खंयतरी एक उगडास, आठवण आणि पोस्ट पावती फक्त हे औचित्य साधून ह्या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाचे आयोजन केले आसा. हांव शिक्षक दिनाचे पुन्हा एकदा तुमकां सगळ्यांक शुभेच्छा दिता आणि माझे 2 शब्द सोबत आणि देव बरे करूं. धन्यवाद माननीय श्री मधु परब. जीवनात यशासाठी नियोजन असावं लागतं. जीवनात यशासाठी नियोजन असावं लागतं. तसंच कार्यक्रमाच्या यशासाठी योग्य ते प्रयोजन असावं लागतं. म्हणजे कार्यक्रमाचे प्रस्ताव. मी विनंती करतो मांद्रे प्रभागचे इंचार्ज माननीय गोरख मांद्रेकर सरांना की त्यांनी प्रस्तावित करावं. नमस्कार. आजच्या या शिक्षक सन्मानच्या कार्यक्रमात व्यासपीठाचे आमच्या मांद्रे मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दयानंदभाई सोपटे, गोव्यातील शिक्षण क्षेत्रात काँग्रेस काही असे लोक असतात ज्यांनी शिक्षण क्षेत्रात अनेक वर्ष कार्य केले, असे ज्येष्ठ शिक्षक, मार्गदर्शक, साहित्यिक प्राध्यापक दिलीप बेकेकर सर, मंडळाचे अध्यक्ष मधु परब,
सगळे इतर कार्यकर्ते तसेच खास करून आज या सन्मान सोहळ्यात उपस्थित आदरणीय सर्व शिक्षक भावांनो आणि बहिणींनो, पत्रकार बंधू आणि सगळे कार्यकर्ते भावांनो, गोवा मुक्तीनंतर 60 वर्ष आता पूर्ण जात 19 डिसेंबर आणि भारताच्या स्वातंत्र्यात 2022 ऑगस्टात 75 वर्ष पूर्ण जातात आणि हे दोन्ही औचित्य दवरून आजचो जो सन्मान असा शिक्षक सन्मान सोहळा व त्या कारणान दवरलेलो असा। गोंय मुक्ती खातीर अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले बलिदान केलंच, पण त्याचबरोबर आमचे शिक्षक भावांनी आणि बहिणींनी सुद्धा अत्यंत मोलाचे असे कार्य केले असा। त्यामुळे पोर्तुगीज पासून ते आतापर्यंत ज्यांची मोठी भूमिका एक समाज प्रबोधन करपाची जी मोठी जबाबदारी असते ती आमच्या सर्व शिक्षकांनी गोंयभर आणि आमच्या मांद्रे मतदारसंघातल्या प्राथमिक पासून ते महाविद्यालय पर्यंत शिक्षकांनी केलेली असा आणि त्यामुळे आजचा हो कार्यक्रम त्या उद्देशान आयोजित केलेलो असा। ज्या गुरुनी आम्ही ॲक्च्युली गुरुपौर्णिमा, आषाढ पौर्णिमा, गुरुपौर्णिमा आणि शिक्षक दिन हे दोन्ही दिवस आम्ही गोव्यात साजरे करतात। भारतीय संस्कृतीप्रमाणे गुरुपौर्णिमा असल्या कारणान गुरु आदराचे स्थान, गुरु साक्षात परब्रह्म असे म्हणा आम्ही, ते परब्रह्म पुढे तत्व जो दाखवता तो गुरु, ईश्वराची वाट दाखवपी गुरु म्हणजे ईश्वरापेक्षाही गुरु श्रेष्ठ हे आमकां सगळ्यांक खबर आसा आणि असो गुरुवर्य आणि जे आमचे सगळे शिक्षक बंधूंनी आपल्या त्याग आणि बलिदान करून आपलो टाइम दिवन अनेक विद्यार्थी घडयले आसा या गोंय राज्या खातीर अशा सगळ्या शिक्षकाचो सन्मान करचो हो उद्देश आयच्या कार्यक्रमाचो आसा आणि आमच्या या आयच्या कार्यक्रमात आमकां खास करून जे प्रमुख पावणे ते लाभलेले असतात। भारतातली शिक्षण क्षेत्रातली मोठी संस्था विद्या भारती अखिल भारतीय शिक्षा संस्था जी भारतात नंबर 1 असा त्या संस्थेचे उपाध्यक्ष म्हणून ते काम करतात। पालक मित्र शिक्षक आणि भुरगे आणि त्यांच्या मदीं पालक मित्र कसो आसचो अशा तरेचे त्रैमासिक जवळजवळ 15 वर्ष त्यांनी संपादन केले। संपूर्ण भारतात शिक्षणाचे कार्य ते अजूनही पुढे व्हरतात। आज तरुण भारत जर कोणी वाचला असतलो तर आज तरुण भारतात आमचो लेख असा उत्कृष्ट देश शिक्षक जालो आहेतच असे कितें हेडींग आसा, शिक्षक जालो आहेतच आणि थंय एक सुंदर असे वाक्य कविश्रेष्ठ गुरुदेव टागोर यांचे वाक्य असा। हांवें त्या तेंच्या लेखांतले वाचले सकाळी। दिवा सतत जळत राहिला तर प्रकाश मिळतो, शिक्षकाने सतत शिकत राहिले तर उत्कृष्ट शिकवू शकतो। हे वाक्य गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांचे वाक्य असा आणि त्यामुळे शिक्षक म्हणता तो आयुष्यभर शिकत असतात आणि ते उत्कृष्ट विद्यादान करीत असतात। अशा तरेचे व्यक्तिगत सण गोंय जवळजवळ विद्यार्थी, पालक, मुख्याध्यापक, महाविद्यालयीन शिक्षक या सगळे कार्यशाळा जवळजवळ हजारावयर कार्यशाळा गोंयांत तांणी घेतलेल्यो आसात। व्याख्यानं माध्यमिक, प्राथमिक या सगळ्या स्तराचे कॉलेज लेवल पर्यंत व्याख्यानं गोंयांत अनेक शैक्षणिक संस्थांचे ते पदाधिकारी असतात। 19 वर्षां उच्च माध्यमिक हाय सेकंडरी हातूंत तांणी शिकयले आणि शिक्षणाचे कार्य फुडें व्हरपा खातीर तांणी स्वेच्छानिवृत्ती व्हॉलंटरी रिटायरमेंट 2001 घेतली, पूण ते थांबून ना ते संबंध भारतभर प्रवास करतात आणि शिक्षणाचे कार्य उत्कृष्ट गोंयांत संबंध भारतभर करतात। शिक्षणाचे कार्य आसातूच त्याचबरोबर भुरगे, शिक्षक, पालक आणि इतर साहित्याबद्दल तांची 9 पुस्तकां गोंयांत छापलेली आसात। अजूनही नवीन पुस्तकां येतात, उत्कृष्ट अशी पुस्तकां आसात
प्रत्येक शिक्षकांक किंवा विद्यार्थ्यांक सुद्धा वाचची असे वाचनीय पुस्तकां ताणें बरयल्लीं आसा आणि एक उत्कृष्ट वक्ते ज्या शिक्षणाच्या मळार ओगी 4-5 नांवां आमी गोंयांत घेतात ते पैकी आमच्या मुखार आयज आसा आनी तुमच्या मुखार दवरता प्राध्यापक दिलीप वेर्तीकर सर. सगळ्यांनी ताळेंनी तांचे धन्यवाद. धन्यवाद माननीय गोरख मांजरेकर सर. काही माणसं मोठी असतात कर्तृत्वाने, काही माणसं मोठी असतात कर्तृत्वाने, तर काही माणसं मोठी असतात नेतृत्वाने. प्रकाशले हे सदन अशा माणसाच्या तेजाने, प्रकाशले सदन अशा या माणसाच्या तेजाने. सत्कार करूया मान्यवरांचा आदर भावनेने, सत्कार करूया मान्यवरांचा आदर भावनेने. मी विनंती करतो प्रशांत मांजरेकर यांना की त्यांनी पुढील सूचना हातात घ्यावी. धन्यवाद. या कार्यक्रमाच्या कार्यक्रमामध्ये थोडासा बदल करीत आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय वेर्तीकर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. सर्वप्रथम सर्व शिक्षक मित्रांना मी अभिवादन करतो आणि आजच्या शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक या मतदारसंघाचे आमदार JKDSचे DCचे अध्यक्ष जयराम सोपटे, माझे मित्र गोरख मांजरेकर यांच्या प्रेमळ हक्कामुळे या ठिकाणी मला घ्यावं लागलं. या मतदारसंघाचे अन्य पदाधिकारी, कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये आणि सगळी तरुण मंडळी लागली आहेत, ही सगळी मंडळी. असं म्हटलं की मनोगत व्यक्त करा. त्यामुळे कल्पना अशी असते मनोगत व्यक्त करा असं सांगत असताना सांगण्याची कल्पना असते 2 मिनिटात थांबणार. 2 मिनिटात मनोगत व्यक्त करायचं असतं पण त्यांची निराशा होते कारण मी 2 मिनिटात थांबणार. मला वाटतं आज इतका सुंदर विशेषतः शिक्षक असा जो होमोजिनियस असा श्रोत्यांचा समूह आहे ज्यांनी अनेक वर्ष आपल्या आयुष्यातली शिक्षकी पेशामध्ये घालवली आणि मला याचा अभिमान वाटतो की माझं पूर्ण घराणं हे शिक्षकी घराणं आहे. माझे वडील शिक्षक होते पोर्तुगीज काळापासून, माझे काका शिक्षक होते, मी शिक्षक होतो, माझा भाऊ शिक्षक आहे, माझी बहीण शिक्षिका आहे, माझा मुलगा शिक्षक आहे, माझे पुत्रही शिक्षिका आहे. असं आमचं सगळं घराणं हे शिक्षकही घराणं आहे आणि त्याच घराण्यातली सगळे तुम्ही मंडळी आहात. तर आपण सगळेजण एका कुटुंबातले आहोत शिक्षक म्हणून. त्यामुळे भले आपण निवृत्त झालो असेल म्हणून की आपलं शिक्षणाशी नातं आणि संबंध संपत नाही. वय परतणे काही जणांना इथं फार वेळ बसणं शक्य होणार नाही. काही जण असं सांगून आले असतील की जरा जाऊन येतो. पण या शिक्षक दिनाच्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करत असताना मी निवृत्त झालो म्हणजे माझं जीवन संपलं असं नाही.
डिचोलीमध्ये निवृत्त लोकांसाठी एक वेगळा क्लब आहे, त्याचं नाव आहे सेकंड इनिंग. रोज संध्याकाळी निवृत्त झालेली मंडळी तिथे एकत्र येत असतात, वर्तमानपत्र ठेवलेली असतात, कॅरम ठेवलेला असतो. मग ही सगळी ज्येष्ठ निवृत्त झालेली मंडळी त्याच्यामध्ये शिक्षकही बरेच असतात, संध्याकाळी एकत्र येतात. तिथे कोणी कॅरम खेळतं, वर्तमानपत्र वाचतात, चहाची व्यवस्था असते तिथे. असं एक सिनियर सिटीजनचा सुंदर क्लब तिथे निर्माण झालेला आहे आणि त्याच्यातनं काही चांगली विधायक कामं सुद्धा होतात. आज या ठिकाणी आपण इथं उपस्थित असताना शिक्षक म्हणून आपण जे काम केलं इतक्या वर्षामध्ये, निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या स्मृती पटलावर त्या सगळ्या आठवणी तरुणून गेल्या असतील. 30, 35, 40 वर्ष आपण त्याचे घालवलेली होती. सुरुवातीला आपल्या भारतामध्ये खडू होता, आता माणूस आलेला आहे. सुरुवातीला आपण मुलं म्हणत होतो अजिबात मोबाईल वापरायचं नाही, आता आपण मोबाईलच वापरा. काही जण 10-15 वर्षापूर्वी रिटायर झालेले असतील, काही जण काल थोडा रिटायर झालेले असतील. असं आपण शिक्षक जसं तुमच्या सगळ्यांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, तुमचा सन्मान करण्याची एक योजना, एक संधी या मंडळीने साधली आणि आपण सर्वांना निमंत्रित केले. तर हीच संधी घेऊन हे सेकंड इनिंग आपलं जे आहे ते आपल्याला काय करता येईल या संबंधी मी थोडं बोलणार आहे. आणि जसे आपण शिक्षक आहोत तसेच आपण आपल्या शाळेमध्ये काम केलेलं असतं. फार तर आपल्या तालुक्यात देखील बदली झालेली असते सरकारी शिक्षकांची. प्रायव्हेटमध्ये असलेल्या शिक्षकांनी पूर्ण आयुष्य, आमचे भाई नाईक वगैरे आहे, पूर्ण आयुष्य एकाच संस्थेमध्ये घालवलेलं असतं. अशी मंडळी आहे हायस्कूलमध्ये शिकवण्याची. मी मुद्दाम आपल्या सर्वांबरोबर शेअर करण्यासाठी अशा काही शिक्षकांच्या अत्यंत प्रेरणादायक, अत्यंत प्रेरणा, बाकीच्यांच्याबद्दल बोलत असतात पण शिक्षक काय करू शकतो, शिक्षकाने काय केलंय, शिक्षक काय करतात हे सुद्धा आपण बघितलं आता जर थोडा. तर मला वाटतं आपल्या सगळ्यांचा ओढ, आपण शिक्षक आहोत या भावनेनं अधिक भरून येणं. ऑल ऑफ अस विल टेक प्राइड इन इट. इट्स अ मॅटर ऑफ प्राइड फॉर ऑल ऑफ अस. हे आमच्यासाठी शिक्षक. अशाच काही शिक्षकांच्या उदाहरणं, काल्पनिक गोष्टीने, सिनेमातल्या गोष्टीने, नाटकातल्या गोष्टीने, कथा कादंबऱ्यांमध्ये शिक्षक नाही, प्रत्यक्ष आज आपण जर बाहेर पडलो तर असे शिक्षक आपल्याला दिसतील. अशा शिक्षकांची काही उदाहरणं मी आपल्या समोर डोळ्यासमोर काही आपल्या सर्वांसमोर काही ठेवणार आहे. चालेल का? हा की लवकर घरी जायचं? रावजी जाधव म्हणतात नाही जायचं. ठीक आहे, अशी काही उदाहरणं मुद्दाम आपल्या समोर ठेवणार. तुम्ही म्हणाले आमच्यासमोर कशासाठी? आम्ही तर निवृत्त झालो, पण याच्यातले अशी अनेक उदाहरणं दोन्ही बाजूचे शिक्षकांचे आणि अन्य मंडळींचे, जी उदाहरणं आपलं उरलेलं आयुष्य अत्यंत आनंदाने, उत्साहानं, उमेदीनं घालवण्यासाठी आपल्याला दीपस्तंभ म्हणून उपयोगी पडतात. अशा प्रकारची उदाहरणं, अशी काही उदाहरणं तुम्ही आपल्या समोर ठेवणार. पहिली गोष्ट म्हणजे आपण असं गृहीत धरलेलं आहे की आता मी निवृत्त झालो, केवळ शिक्षकच नाही, सामान्यपणे आता काय करायचं, संपलं आपलं, हे आपण गृहीतच धरतो. असं काही समजण्याचं कारण नाही. विज्ञान आणि शास्त्रीय प्रयोग असं सांगतात, जी माणसं शिकत असतात, शिकणं म्हणजे आता कॉलेजमध्ये जाऊन शिकलं पाहिजे अशी गरज नाही, शाळेमध्ये जाऊन शिकलं पाहिजे अशी गरज नाही. खरं तर मी अशी काही उदाहरणे आहेत की प्रत्यक्ष अशी उदाहरणं आहेत की ज्यांनी वयाच्या 80, 85, 98, 95व्या वर्षी सुद्धा जे शिकतायत, अशी उदाहरणे, जुनी उदाहरणे नाही. त्याचबरोबर शिकवताना विनोबाजींनी सुंदर वर्णन केलंय की शिकवणं हे काय, शिक्षक धर्म हा मातृधर्म पाळणाऱ्यांचा व्यवसाय आहे. आईचा धर्म कसा असतो, मातेचा धर्म कसं असतं, तर आई आपल्या पोराला इतक्या सगळ्या काही तिला
म्हणजे तिला कंटाळा नाही, राग नाही, कंटाळा नाही, उसंत नाही, फुरसत नाही, आपल्या मुलासाठी सगळं करत असते. त्यावेळी ही काळ वेळ मर्यादा नसतात. तसं आईचा हा धर्म असतो. आई कधी झोपत नाही. लहान मुलं असतं ते काही झोपत नाही. आईची आपल्या मुलाचं शी शू करण्यामध्ये तिला कंटाळा येत नाही. हा जो मातृधर्म आहे तसा आता शिक्षकाचा धर्म आहे असं म्हटलं. आणि असे अनेक शिक्षक किंवा मोठी मंडळी त्याची काही उदाहरणं मी आपल्या समोर ठेवणार आहे. शिकण्यासाठी लोक काय करतात आता सुद्धा, तर शिकण्यासाठी आजही लोक अनेक पद्धतीनं शिकतात. ही आहे एक प्रिस्किला नावाची आफ्रिकेतली बाई. ही प्रिस्किला आफ्रिकेमध्ये राहणारी आणि लहानपणी तिच्या घरामध्ये शिक्षणाचं वातावरण नव्हतं. मग त्यामुळे ती कधी शिकूच शकली नाही. लग्न होऊन सासरी गेल्यानंतर तिथे शिक्षणाचं काही वातावरण नव्हतं, परिस्थिती नव्हती, त्यामुळे आपल्या मुलांना सुद्धा ती शिकू शकली नाही. त्यानंतर मुलं मोठी झाली, हिला नातवंड झाली, ही शिकली नाही, मुलं शिकली नाही, पण त्या मुलाने असं लक्षात त्याने वाटलं की आपल्या आता मुलाला शिकवलं पाहिजे. म्हणजे प्रिस्किलाच्या नातवंड घरामध्ये चर्चा सुरू झाली की आता मुलांना कुठल्या शाळेत घालायचं. ही चर्चा ऐकत असताना ही प्रिस्किला वयाच्या 65व्या वर्षी तिनं ठरवलं की आता मी सुद्धा शाळेत जाणार. एज ऑफ 65 आणि नातवंडांच्या बरोबर ही प्रिस्किला शाळेत जायला लागली. म्हणजे तिथला शिक्षक हा तिच्या नातवासारखाच असेल कदाचित, पण 65व्या वर्षी ती शिकायला सुरुवात केली. हे 68 वर्षांचे आजोबा आहेत, नेपाळचे. यांनी अगदी आता या वयामध्ये 65व्या वर्षी 68व्या वर्षी ते लहान मुलांसारखा शाळेचा युनिफॉर्म घालतात, पाठीवर शाळेची बॅग लावतात आणि सकाळी मुलं जशी शाळेत जातात तसे हे व्यवस्था शाळेत जातात. कारण त्यांना त्याच्या बालपणी शिकण्याची संधी त्यांना मिळाली. त्यामुळे त्यांनी ते आताही करतात. एक शिक्षिका आहे. ही शिक्षिका आहे तशी चीनमध्ये तरुण शिक्षिका, पण तरुणपणीच तिला काही असाध्य अशा व्याधी झाल्या. त्या बऱ्या होण्यासारख्या नव्हत्या. म्हणजे हळूहळू तिचा नवरा तिला उचलून शाळेत द्यायचा आणि चालणं उभं राहणं सुद्धा शक्य नव्हतं. मग मॅनेजमेंट तिला सांगितलं, बाई तू आता या स्थितीमध्ये शाळेत कशाला येतेस, तुझा पगार आम्ही चालू ठेवू, तू घरीच राहा. या बाईने सांगितलं काही नाही. वयाच्या 40व्या वर्षी तिला हा सगळा त्याचा अवयव सगळे तिचे काम करेल असं त्याला असा आजार झाल्यानंतर ते म्हणाले मी शाळेत येणार. शेवटच्या माझ्या श्वास असेपर्यंत शक्य होईपर्यंत मी शाळेत येणार. आणि ही बाई कशी शिकवते, शाळेत आल्यानंतर तिनं हा जो बोर्ड आहे त्या बोर्डाच्या समोर अशी एक बोर्ड त्याला दोरी बांधली. त्या डाव्या हातामध्ये दोरी धरून ती उभी राहते आणि उजव्या हातामध्ये खडू घेऊन तिला दोरीच्या आधाराशिवाय उभं राहता येत नाही, दोरीच्या आधाराशिवाय तिला मुवमेंट करता येत नाही. ही शिक्षिका एका हातामध्ये दोरी धरलेली, दुसऱ्या हातामध्ये खडू घेऊन बोर्डाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत टू अँड फ्रो करत लिहित असते आणि शिकवत असते. अशी ही पद्धत. हा एक शिक्षक आहे केरळमधला. या शिक्षकानं केवळ वर्गामध्ये शिकवणं एवढंच आपलं मर्यादित काम असं मर्यादित न ठेवता 2000 सॅपलिंग्स 2000 झाडं या शिक्षकानं लावलेली. शाळेच्या व्यतिरिक्तचा जो वेळ असतो त्या वेळामध्ये हा शिक्षक या 2000 झाडांची काळजी घेत असतो. सगळे ओरडत असतात, झाडं मारतात, सगळा निसर्ग मारून टाकलाय, पण त्यासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे त्याची जाणीव फार थोड्या लोकांना. एक आहे शिक्षक, तर वास्तविकपणे त्या शिक्षकाने काय केलं, हा महाराष्ट्रातला शिक्षक आहे. याला असं लक्षात आलं की गावागावामध्ये ग्रंथालय असली पाहिजे, वाचनालय असले पाहिजे. म्हणून अनेक गावांच्या मध्ये फिरून त्यांनी तिथल्या लोकांना एकत्र करून त्यांना प्रेरणा देऊन गावागावांमध्ये त्यांनी अनेक वाचनालय लायब्ररी सुरू केलेल्या आहेत. असा हा एक शिक्षकाने अगदी झरझर ही काही उदाहरणं तुमच्या समोर ठेवणार आहे. त्यानंतर एक निवृत्त झाल्याने त्याने काय केलं, त्याने बघा ते स्वतःच्या खिशातले जवळजवळ लक्षावधी रुपये खर्च करून हा माणूस आतापर्यंत
1,20,000 लोकांना त्याने डिक्शनरीज दिलेले, शब्दकोश दिलेले आहेत. त्याच्यातले बरेच डिक्शनरीज त्याने स्वतः पैसे खर्च करून स्वतःच्या खिशातले दिलेले आहेत आणि इतरांच्याकडे काही डोनेशन गोळा करून ते डिक्शनरीज त्यांनी केलेले आहेत. एक शिक्षक असा आहे, तो दिल्लीमध्ये दिवसभर, तो शिक्षक नाही वास्तविक, दिवसभर तो आपलं दुकान चालवतो आणि संध्याकाळी दुकान बंद करून दिल्लीमधल्या एका पुलाखाली ती स्ट्रीट चिल्ड्रन जे असतात, रस्त्यावर काम करणारी, मार्केटमध्ये काम करणारी आणि जास्तीच्या आपल्या चौकामध्ये क्रॉसिंगवर सिग्नलकडे येऊन मुलं काही झेंडे विकतात, आणखी काय विकतात, अशा मुलांसाठी हा माणूस पुलाखालची शाळा चालवते. म्हणजे त्याला इमारत नाहीये, पुलाखाली जागा आहे, तिथे काय पाऊस पडत नाही. दुकान चालवणारा हा शिक्षक, हा माणूस संध्याकाळच्या वेळी अशा प्रकारचे आपण स्वतःला मी सांगितलं नाही, त्या ठिकाणी तो शाळा चालवते. असाच एक तरुण लखनौचा, जवळजवळ रोज लखनौच्या बाजूला त्याचं गाव 30-35 किलोमीटर तो सायकलने येतो लखनौमध्ये आणि अशा प्रकारचे मोबाईल स्कूल हाही शिक्षक तरुण अशा पद्धतीने शाळा चालवतो. नाशिकमध्ये एक शिक्षिका आहे, तिचं नाव इंदुमती भोर. काही वर्षांपूर्वी ती निवृत्त झाली. निवृत्त झाल्यानंतर तिला नवरानी आणि एका छोट्या फ्लॅटमध्ये ते राहते. तिच्या कुटुंबाची काही जमीन होती. तिने असं ठरवलं की ज्या शाळेमध्ये मी 30 वर्ष शिकवलं, 30-33 वर्ष शिकवलं, त्या शाळेला आपली जमीन द्यायची. आणि या इंदुमती भोर या शिक्षिकेनं, नाशिकातील शिक्षिका, जवळजवळ 2 कोटी रुपयांची आपली जमीन शाळेला दिली. सामान्यपणे असं कोणी देणार असल्यानंतर संस्थाचालक त्याच्या घरी येतात. या शिक्षिकेच्या घरी, इंदुमती भोरच्या घरी त्यांची मंडळी आली, शाळेची मॅनेजमेंट आली आणि त्यांनी सांगितलं, बाई तुम्ही आमच्या शाळेसाठी इतकी मोठी आमची मदत केलेली आहे, तर आमच्या शाळेला, या कॉम्प्लेक्सला आम्ही तुमच्या यजमानाचं, तुमच्या परिवाराचं काही करणार. शिक्षिकेनं अत्यंत विनयपूर्वक सांगितलं, हे नावासाठी नाहीये, मला असं वाटतं की मला आणखी आता कशाची गरज नाही, त्यामुळे मी ती माझी जमीन कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता मला शाळेला द्यायची आहे. एक माणूस आहे, तो आहे तमिळनाडू. म्हणजे बिल क्लिंटन ज्यावेळी भारतात आले, अमेरिकेचे अध्यक्ष, त्यावेळी त्यांनी त्यांचे बाकीचे सगळे कार्यक्रम ठरले होते. त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितलं की मला भारतातल्या 2 माणसांना भेटायचं आहे. बाकी जो गव्हर्नमेंटचा जो कार्यक्रम काही असेल तो असेल, पण मला 2 माणसांना भेटायचं. त्याच्यातलं एक होते डॉक्टर APJ अब्दुल कलाम, ते शास्त्रज्ञ होते, जे त्यावेळी अध्यक्ष झाले नाही. आणि दुसरा माणूस जो आहे तो होता कल्याण सुंदरम, तमिळनाडूमधला माणूस आहे. आयुष्यभर या माणसानं कॉलेजमध्ये लायब्ररीयन म्हणून काम केलं आणि हे काम करत असताना त्याने पगारातला एकही रुपया कधीही आपल्या स्वतःसाठी खर्च केला नाही. असे वाटत त्याला. मग ते त्या सगळ्या पगार शिक्षण, गरीब मुलांसाठी शिक्षणासाठी खर्च करायचा. आणि तुम्हाला सांगितलं तर विश्वास बसणार नाही, स्वतःचं पोट भरण्यासाठी तमिळनाडूमधल्या चेन्नईमधल्या एका हॉटेलमध्ये दुपारी आणि रात्रीचं जाऊन वेटर म्हणून काम करायचं. त्या मोबदल्यापर्यंत त्यांना जेवण. हे जे ती कल्याण सुंदरम आहेत, त्यांना मी भेटून आलो. आजही एका छोट्याशा खोलीमध्ये ते राहतात. काय ते स्वतःसाठी कधीही ते खर्च करत नाही. तसेच एक अत्यंत, हे जसे वयस्कर माणसं सांगितले, तशी एक अत्यंत तरुण शिक्षिका आहे. तिचं नाव आहे अन्नपूर्णा मोहन. ही सुद्धा तमिळनाडूमध्ये प्रायमरी शाळेमध्ये शिकवणारी, वर्गामध्ये शिकवणारी शिक्षिका. तिला असं वाटलं की स्मार्ट क्लासरूम असा बनवलेला आहे. या झाल्या काही शिक्षकांच्या गोष्टी. मी तपशीलात जाणार नाही, कारण मला मनोगतच फक्त व्यक्त करायचं असल्यामुळे आपलं अधिक वेळ घेणार नाही. पण एक शिक्षक असेल या ठिकाणी, हे दिल्लीचे शिक्षक आहेत. त्यांची 5 मुलं आहेत. 5 पैकी 2 मुली शिक्षक आहेत, जावई शिक्षक आहेत. हे स्वतः शिक्षक होते आणि यांना जिवंत असतानाच त्यांनी ठरवलं की मला नेत्रदान करायचे. आणि आपल्या मुलांना त्यांनी सांगून टाकलं की मी माझ्या मृत्यूनंतर मला नेत्रदान करायचं. त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या मुली, जावई, बायको या सर्वांनी एकत्र बसून निर्णय केला की नेत्रदान त्यांनी सांगितलंच होतं, पण त्याच्या जोडीला
त्यांनी देहदान केलं आणि तर या शिक्षकाने 5 जणांना, कुणाला डोळे दिले, कुणाला लिव्हर दिलं, कुणाला किडनी दिली, कुणाला आणखी काही असे शरीरातले अवयव त्यांनी दिले. म्हणजे हा शिक्षक आजच्या काळातला दधीची आहे असं म्हटलं तर वापरलं नाही. ज्यानं आज जे अनेक जण आयुष्याच्या संध्याकाळी आपण सगळेजण आता जमलेलो होतो. आजची संध्याकाळ तर आहेच, पण आयुष्याची सुद्धा संध्याकाळ. अनेक जणांनी आता म्हटलंय की नाही रे, ढळला रे ढळला दिन सकाळा, संध्या छाया विहोती हृदया, आता मधुचे नाम कासया, लागले नेत्र रे पहिलं दिली. असं अनेक जणांनी सोडून दिलेल्या. असं समजण्याचं काही कारण नाही. नवीन विज्ञान असं सांगतं, जी माणसं सतत काहीतरी शिकत असतात, नवीन नवीन शिकत असतात, ते परीक्षेसाठी नाही, पगारासाठी नाही, कुठल्याही दैहिक गोष्टीसाठी नाही, असं जे आपण नवीन शिकत राहिलो तर आपला ब्रेन शार्प राहतो, तल्लख. याच्याबरोबर आणखी एक गोष्ट केली पाहिजे, जी आता आपण सगळेजण आपण सिनियर सिटीजन आहोत, रोज चाललं पाहिजे. चरैवेती हा आपल्या देशातला संस्कृतीचा मूलभूत मंत्र आहे. चालत राहा. आणि पुढे असं म्हटलंय, जो चालतो त्याचं भाग्य चालतं, जे बसतात त्यांचं भाग्य बसतं, जे झोपतात त्यांचं भाग्य झोपतं. त्यामुळे चालत राहील. ही म्हापशाची एक बाई, तिचं वय आहे, शी इज नाव इन 80 वर्षांची महिला आहे. आणि ही 80 वर्षांची महिला आजही न चुकता जॉगिंग करते. नुसतं चालणं नाही, जॉगिंग करते. असे एक भिकारी आहे, खिलजीबीर असं त्या भिकाऱ्याचं नाव आहे. हा भिकारी गुजरात मधला आहे. एका शाळेमध्ये तो सकाळच्या वेळी गेला, मुलींची शाळा, आणि त्याला गेट कीपरने त्याला अडवलं. हा भिकारी त्याला शाळेमध्ये त्याला म्हणजे मला मुख्याध्यापिकेला भेटायचं. त्याला पुढे जाऊ देईना, कारण त्याने हट्ट धरलं की मला तुमच्या हेडमिस्ट्रेसला भेटायचं. म्हणून शेवटी त्याला घेऊन गेले मुख्याध्यापिकेच्या कॅबिनमध्ये. तिथे गेल्यानंतर हा खिलजीबाई त्याने आपल्या बरोबर एक पार्सल आणलं होतं. ते पार्सल त्या मुख्याध्यापिकेकडे दिलं आणि तो म्हणाला, तुमच्या शाळेतल्या गरीब 12 मुलींसाठी मी नवीन युनिफॉर्म आणलेला आहे. हा भिकारी. आणि अगदी अलीकडे ज्यावेळी तिकडे पूर आला, याला स्वतःला कॅन्सर झालेले असताना याने काहीतरी त्याचे पैसे जमवलेले, ते पैसे तो कलेक्टरकडे गेला आणि त्याने असं म्हटलं की हा जो पूर आलेला आहे त्या पुराच्या पूरग्रस्तांसाठी माझी ही थोडीशी मदत आहे. असा खिंचीबाई, त्याचं सोय कठीण, त्याची सुद्धा गोष्ट माझ्यापाशी आहे. एक बाई आहे, ही बाई काय करते, अनेक वर्ष आयुष्यभर तिनं बाजारामध्ये भाजी विकली आणि या भाजीतून जमलेल्या निधीतून त्याने काय केलं असेल, भाजी विकणाऱ्या बाईनं एक हॉस्पिटल उभं केलेलं आहे. आणि योगायोगानं सुदैवानं तिचा मुलगा आता डॉक्टर होऊन त्या हॉस्पिटलचं काम करतो. आपल्याकडे ना 2 गोष्टी अत्यंत महत्वाच्या असतात. एक आहे मनस्थिती आणि दुसरी असते परिस्थिती. आपली मनस्थिती जर उत्तम असेल तर आपण कुठल्याही परिस्थितीवर मात करू शकतो. मनस्थिती जर ढेपाळलेली असेल, कमकुवत असेल, कमजोर असेल तर काय होणार. म्हणजे कोणाला विचारलं कसा आहेस तू, तर 2 प्रकारचे उत्तर येतात. एक माणूस म्हणतो कसा आहेस तू, त्याला कितीही व्याधी झाल्या, कितीही अडचणी आल्या, घरामध्ये किती प्रकारचे प्रश्न समस्या खड्या असल्या तरी सुद्धा त्याला विचारलं कसा आहेस तू, तो मस्त मजेत आनंदाने देवाच्या कृपेने सगळं ठीक चाललेलं आहे. आणि दुसरा, सगळ्या लक्झरी 4-5 गाड्या आहेत, बंगला आहे, सगळं त्याच्यापाशी आहे, आणि त्याला जर विचारलं जातं कसा आहेस तू, आवाज तो म्हणतोय नाही चाललंय, काढतोय दिवस. हा जो दुसरा माणूस म्हणतोय ना काढतोय दिवस, तो फार दिवस काढणार नाही. त्यामुळे आपण आपला रिस्पॉन्स कसा असतो हे महत्वाचं आहे. कोणी जर आपल्याला विचारलं तर नाही माझं हे दुःख आहे, माझं ते दुःख आहे, मला हे दिसत नाही, आपल्याला ते होत चाललंय, अशी जर आपली अवस्था असेल रोज, ज्याला आपण कुरकुरणं, सांगा कसं जगायचं, कणत की गाणं म्हणत, काटा पायात उठून बसतो हेही खरं असतं, फुलासारखं फुलून येणं हेही खरं असतं, मग काट्यासारखं ठरायचं की फुलासारखं फुलायचं, तुम्हीच सांगा कसं जगायचं, कणत की गाणं म्हणत. म्हणजे कणत जीवन बंद केलं पाहिजे. इथे एक शेतकरी, त्या शेतकऱ्याची वैशिष्ट्य काय, म्हणजे एका बाजूला आपल्यापैकी काही जणांनी काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी असेल एक व्हिडिओ बघितला असेल, जे फेसबुक बघत असतात. प्लॅटफॉर्मवर एक तरुण धडधाकट माणूस येतो
आणि तो जरासा प्लॅटफॉर्मच्या बाजूला आडोशाला जातो. तिथं जाऊन तो आपला एक पाय उचलतो, लुंगी वगैरे दोरी वगैरे घेऊन तो आपला पाय कडकचून वर पाय उचलून पाय तो बांधतो आणि मग ती लुंगी खाली सोडतो उरलेल्या हातामध्ये 2 कुबड्या घेतो आणि प्लॅटफॉर्मवर येतो आणि तो भीक मागायला जातो. म्हणजे असलेला पाय लपवून दडवून हा माणूस भीक मागतो. आणि या ठिकाणी एक शेतकरी आहे, हे महत्वाचं आहे. म्हणजे आजकाल अनेक लोकांना मला काय फुकट मिळत आहे का याची जी सवय झाली, लाचारीने कोणाच्या समोर हात पसरणं हे बरोबर नाही. कुसुमाग्रजांची ती सुंदर कविता आहे कणा, आणि आपल्यापैकी अनेकांनी ती वाचली असेल, अनेकांनी ती कविता माहीत असेल. त्या कवितेमध्ये ज्याचं घर सगळं नदीमध्ये वाहून गेलंय, पुरामध्ये असा तरुण येतो आणि कवी समोर बसतो. ओळखलं का सर मला, ओळखलं का सर मला, असं म्हणतो विचारतो. आणि आपली कैफियत सांगतो. माहेर वाशिम पुरी सारखी घरभर नाचली, नदीचा पूर आला. माहेर वाशिम पुरी सारखी घरभर नाचली, रिकाम्यातली जाई कशी बायको फक्त वाचली. चूल भिजली भिंत कचली, सगळं त्याचं घरदार निष्ठनापूर झालेलं आहे. त्याचं हे सगळं वर्णन ऐकल्यानंतर तो कवी आहे, त्याचा हात खिशात जातो. त्याला बोलते काहीतरी आपण मदत केली पाहिजे. खिशात जातात हात, तो पटकन उठला. पैसे नको सर, जर एकटेपणा वाटला, मी तुमच्याकडे मदतीसाठी नाही आलेलो, मी तुमच्याकडे लाचार म्हणून नाही आलेलो, मी तुमच्याकडे काही याचक म्हणून आलेलो नाही. पैसे नको सर, जर एकटेपणा वाटला. आणि त्याच्या शेवटच्या ज्या 2 ओळी आहेत त्या सगळ्यांनी लक्षात ठेवल्या पाहिजे. तो शेवटच्या 2 ओळीमध्ये असं म्हणतो, मोडून पडलाय संसार. पुरामध्ये सगळा संसार उद्ध्वस्त झालेले, जसं आता सुद्धा आपल्याकडे अनेकांचे झालेले. मोडून पडलाय संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडलाय संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. हा आत्मविश्वास आज जागवण्याची अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे आज सुद्धा व्हेरी सॉरी, ही आज सुद्धा समाजामध्ये व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये त्याचा सुप्त असलेला स्वाभिमान जागवणं हे सगळ्यात महत्वाचं काम, दुसरं कुठलंही काम नाही. कोणत्याही बाबतीमध्ये भारत देश हा कमकुवत नाही आहे. इन एव्हरी रिस्पेक्ट दिस कंट्री सो रिच, एवढा श्रीमंत देश आहे सगळ्या प्रकारच्या गोष्टी. पण इथला माणूस जो आहे, तो माणूस खऱ्या अर्थानं जर माणूस झाला तर संपूर्ण जगामध्ये आपल्या देशाचा जो एक आज गाजतोच आहे, 20व्या शतकामध्ये 21सावं शतक हे भारताचं शतक असं म्हटलं जातं, ते तर आहेच आहे. तर तसंच पुढच्या काळामध्ये अशा प्रकारची माणसं जर आपण उभी केली तर या माणसांच्या बळावर आपल्याला राष्ट्र उभं करता येतं. आणि म्हणून असं म्हटलं जातं, कालगती गुण बलवत्तर ही पौरुषशाली म्हणे, कालगती गुण बलशाली ही पौरुषशाली म्हणे, याच मनाच्या अमित बळावर लाख झुंजवून राणे, लाख झुंजवून राणे. तर मी तुम्हाला या शेतकऱ्याची गोष्ट सांगतो. हा शेतकरी तुम्हाला तिथून लांबून दिसत नाही, पण हा फेसबुकवर आलेला, डाउनलोड केलेला, कॉपी केलेला, मी फोटो काढलेला घेतलेला. या शेतकऱ्याचं वैशिष्ट्य काय, तो शेतामध्ये नांगरतोय. आता शेतकरी नांगरतोय याच्यात विशेष काय असं तुम्ही म्हणणार, पण जर तुम्ही जवळून बघितलं तुमच्या लक्षात येईल, या शेतकऱ्याला फक्त एकच पाय आहे, डावा पाय आहे, उजवा पाय नाही आहे त्याला. आणि उजव्या पायाच्या ठिकाणी त्यांनी एक लांब मोठा बांबू बांधलेला आहे, तो त्याचा पाय आहे. म्हणजे डावा पाय हा खरा जिवंत पाय, उजव्या पायाच्या ठिकाणी कमरेपासून खालपर्यंत त्यांनी बांबू बांधलेले आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हा शेतकरी शेतामध्ये उभं राहून नांगरतोय. ही जिद्द आहे, हा आत्मविश्वास आहे. कोणासमोर जाऊन असं लोटांगण लाजीरवाणं जीवन, त्याला आपण याच्यामध्ये दांडुळासारखं जीवन काय करतं असं स्वामी विवेकानंद म्हणायचं. अशी खूप चांगली मंडळी, मोठी मंडळी, विविध प्रकारची मंडळी आज आपल्या देशामध्ये आजच्या क्षणाला, आजच्या घडीला सुद्धा आहे. या ठिकाणी पुण्याचे एक डॉक्टर आहेत गणेश राव, यांचं वैशिष्ट्य कसं, यांच्या हॉस्पिटलमध्ये मुलगी जन्माला आल्यानंतर त्या मुलीचे डिलिव्हरीसाठी कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही. कल्पना करा, मुलगी जर जन्माला आली तर त्या हॉस्पिटलची सगळी फी त्याला माफ असते. हा एक माणूस आहे जो दुकान चालवतो, सामान्य लोकांना 1 रुपयामध्ये तो जेवण देतो. ही सगळी थँक्स टू गुगल बाबा, गुगल गुरुजी, याच्यावर सगळे आता आपल्याला उपलब्ध आहे. हा एक शेतकरी रिटायर्ड, हा एक माणूस रिटायर्ड झालेला इंजिनियर आंध्र प्रदेशमध्ये आपल्या पेन्शन मधून हा काय करत असेल, तो आणि त्याची बायको
आपल्या पेन्शन मधून रस्त्यावर जे छोटे छोटे खड्डे पडलेले असतात ते खड्डे स्वतःच्या पेन्शन मधून ते ती खडी डांबर हे सगळं घेतात आणि हैदराबादच्या रस्त्यावरचे छोटे छोटे खड्डे इंजिनियर असलेला गंगाधर पेन्शन मधून हे काम करतो. किती उदाहरण सांगू. आपल्या अवतीभोवती ही प्रकाशाची अनेक बेट आहेत. ही बेट बघितल्यानंतर मग असं लक्षात येतं आमच्या व्याधी, आमच्या समस्या, आमचे प्रश्न, आमचे आजार हे त्या मानाने किरकोळ आहे, काहीच नाही आहे त्यांच्यासमोर. अशा असंख्य अडचणी आपत्तींना तोंड देत ही अनेक शिक्षक मंडळी, अन्य मंडळी जे काम करतात तशाच पद्धतीनं आपल्याला सुद्धा अशा पद्धतीनं काही काम करता येईल का? आपल्याला सुद्धा या पद्धतीने काही काम करता येईल का? छोटं आपलं काहीतरी योगदान, कॉन्ट्रिब्युशन. रिटायर झालं म्हणजे बस काही करायचं नसेल, करता येईल नसतं. घर बसल्या एक माणूस या ठिकाणी मी दाखवतोय तुम्हाला, वेळ लागली. 21 वर्ष बेडवर आहे. 21 वर्ष हा माणूस अंथरुणात पडून आहे आणि एनजीओ चालू आहे. एक स्वयंसेवी संस्था चालू आहे. त्या एनजीओच्या माध्यमातून अनेक छोटी मोठी कामं, समाजोपयोगी कामं हा माणूस आता करतोय. स्वतः बेडवर आहे. 21 वर्ष, एक आणि 10-2 वर्ष नाही. पण म्हणून अनेक जणांचं असतं की आपलं जे सुख, माझं दुःख याच आपण कौतुक करत असतो. हे आपलं कौतुक, आपलं सुख आणि आपलं दुःख याचं कौतुक फार वेळ चालत नाही. ठीक आहे, आयुष्य म्हटल्यानंतर सगळ्या प्रकारच्या गोष्टी असतात. आयुष्याचं वर्णन एखादं कवीनं खूप सुंदर वर्णन केलंय, ते सांगतो आणि संपवतो. तो असं म्हणतो की जीवन म्हणजे काय? जीवन म्हणजे सुखदुःखाचा मजेदार झुला. झुला म्हणजे झोपाळा. झोपाळा आपण बघितला असेल. झोपाळा बांधला तर त्या टोकाला जातो, त्या टोकाला थांबत नाही, लगेच तो झोपाळा दुसऱ्या टोकाला येतो. इथे थांबत नाही, परत त्या टोकाला जातो. तसं जीवन म्हणजे सुखदुःखाचा मजेदार झुला. एका बाजूला झुल्याचं सुख आहे, दुसऱ्या बाजूला झुल्याचं दुःख आहे आणि या सुख आणि दुःख असे त्याचं झुला चाललेला असतो. जीवन म्हणजे सुखदुःखाचा मजेदार झुला. काही असलं, सुख असतं, दुःख असतं तरी सुद्धा उदास होणे धर्म न माझा, जगणे ही तर श्रेष्ठ कला, जगणे ही तर श्रेष्ठ कला. आयुष्याच्या या सेकंड इनिंग मध्ये ही कला सर्वजण आपण आत्मसात करूया. धन्यवाद. धन्यवाद माननीय दिलीप बेटीकर सर. सरांनी सांगितल्याप्रमाणे सेकंड मिनिंग खरोखरच पुष्कळ असे त्यांच्यानी उदाहरणं दिलेली आहे. तुम्ही सर्व आदरणीय शिक्षक वर्गाने ज्याप्रमाणे शिक्षकी दान करून मुलांना घडवलं आणि आता नियुक्त होऊन कशा प्रकारे आपण समाजामध्ये योगदान देऊ शकतो असे तंतोतंत उदाहरणं आता बेटीकर सरांनी दिलेली आहे. तुम्ही सर्व आदरणीय शिक्षक वर्ग खरोखरच ते आत्मसात करेल यात मात्रही शंका नाही. तुम्ही शिक्षणाचं दान देताना तुम्ही समाजामध्ये केलेल्या कार्याचं दखल घेत आता तुमचा इथे सन्मान होणार आहे, सत्कार होणार आहे. तेव्हा मी विनंती करतो प्रशांत मांजरेकर यांना की त्यांनी पुढील सूत्र हातात घ्यावे. या मुख्य सोहळ्याला आपण प्रारंभ करूया. सर्व माझ्या शिक्षकांना या शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी मुख्याध्यापक तसेच सहाय्यक शिक्षक, कला शिक्षक आणि प्राथमिक शिक्षकांचा सन्मान सोहळा संपन्न होत आहे. या सन्मान सोहळ्याचे स्वरूप पुष्प, श्रीफळ, शाल आणि स्मृतिचिन्ह असं आहे. सर्वांना विनंती आहे, आपण निवृत्त आहात. ठिकाणच्या डाव्या बाजूला आपण 2 पायऱ्या आहेत. त्यानंतर 2 पावलानंतर आणखी एक पायरी आहे. ही पायरी ओलांडताना जरा सांभाळून ओलांडा. पायाखाली बघून वर चढा. मदत हवी असेल तर सांगा, कारण या उतार वयात या पायऱ्या चढणं फार कठीण असतं. आपण सन्मान करावा आणि आमदार महोदयांना विनंती आहे की त्याने स्मृतिचिन्ह या सन्मान मूर्तींना प्रदान करावा. सर्वप्रथम मी निमंत्रित करतो सर्वांचे. आणि या पेढ्यातील शिक्षण वर्षी असं म्हटलं तर ती अतिशयोक्ती. 38 ते 40 वर्ष शिक्षण कार्य सरांनी केलं. भूगोलात
समाजाचे शिक्षक म्हणून ते प्रसिद्ध होते. याबरोबरच शेती व्यवसाय सांभाळताना अनेकांना या शेती व्यवसायातही त्यांनी मार्गदर्शन केलं. मांजरे हायस्कूलच्या जडणघडणीचे ते शिल्पकार सर्वांचे गुरु आहे, आदरणीय चेअरमन आहे. आज सर्वप्रथम या सभागृहात येण्याचा मान त्यांचा होता. तर 4 वाजताच्या ऐवजी 3:30 वाजता पहिले सन्मान कोणी या ठिकाणी आले आणि या वयात सुद्धा वयाची 80 गाठताना सुद्धा सर गेले 2 तास एकाच खुर्चीवर बसून आहेत. आपल्या सर्वांना विनंती आहे की धन्यवाद. यानंतर मी निमंत्रित करतो दादू पांडुरंग परब. निरनिश केरी येथून शैक्षणिक वाटचाली सुरुवात झाली. हर्मल पंचक्रोशीमध्ये 2 वर्षाचा त्यांचा प्रवास होता. 1982 मध्ये चांदेल येथील हुतात्मा बापू गावामध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून त्यांची नेमणूक झाली. विज्ञानाचे शिक्षक. नंतर बढती मिळून साखळी येथील उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये मराठी विषय त्यांनी शिकवला. नंतर पेडण्याचे भाग शिक्षणाधिकारी, नंतर मुख्याध्यापक म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली आणि 1918 मध्ये गोवा राज्याचा आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांना प्राप्त झाला. त्यानंतर गोपाळ आत्माराम परब. पुढील सन्मान होती नारायण मंगेश दाभोलकर. गिरकरवाडा येथे हर्मल येथे दाभोलकर सरांची शैक्षणिक कारकीर्द हर्मल पंचक्रोशी हायस्कूलमधून सुरुवात झाली. हर्मल पंचक्रोशी हायस्कूलच्या जडणघडणीचे ते साक्षीदार होते. सहाय्यक शिक्षक म्हणून एक रुजू झाल्यानंतर त्याला मुख्याध्यापक म्हणून संधी मिळाली. भारदस्त आवाज आणि विषयाचे सखोल ज्ञान ही त्यांची जमेची बाजू. एक उत्कृष्ट अभ्यासू वक्ता अशी त्यांची ख्याती. अनेक मानसन्मान मिळाले. आज आणखी एका मानसन्मानाची भर त्यांच्यावर. पुढील सत्कारवरती सौभाग्यवती अनिता लाडू मानकर अर्थात सौभाग्यवती सुगंधा पारसेकर. त्यानंतर सन्मानमूर्ती अनंत मुरेश्वर पारसेकर अर्थात सुहास पारसेकर सर. मांजरे हायस्कूलमध्ये शिक्षण पेशाला सुरुवात केली. इंग्रजीचे उत्कृष्ट शिक्षक म्हणून त्यांची ख्याती. अगदी मृदू स्वभावाचे आमचे सर. कधीही विद्यार्थ्यावरती मोठ्या डोळ्याने त्यांनी बघितलं नाही. इंग्रजी विषय शिकवताना आपली जबाबदारी पार पाडताना अनेकांना या विषयामध्ये पारंगत केले आणि शेवटी मुख्याध्यापक म्हणून निवृत्त झाले. अनंत मोरेश्वर पारसेकर अर्थात सुहास पारसेकर. यानंतर सभागृहातील कमल गोविंद पारसेकर. पारसेकर टीचर प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यानंतर उल्हास रामचंद्र शेट्टी, प्राचार्य उल्हास रामचंद्र शेट्टी. त्यानंतर तरणी राजाराम गावकर, प्रकृती अस्वस्थामुळे ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर यशवंत गणेश नाईक. यशवंत गणेश नाईक सर भाईजी नाईक म्हणूनच ते परिचित आहे. 1981 मध्ये दुर्गा हायस्कूल मध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून ते रुजू झाले. 2006 पर्यंत असिस्टंट मुख्याध्यापक म्हणून त्यांची बढती झाली. 2013 मध्ये ते निवृत्त झाले. सुरुवातीला शिक्षण खात्यामध्ये त्यांनी सेवा बजावली. 3 वर्ष सर्व शिक्षा अभियानामध्ये कोऑर्डिनेटर म्हणून ते राहिले. शाळा सिद्धी 1 वर्ष, सोसायटीचे चेअरमन म्हणून 12 वर्ष आणि त्यांच्या काळात सर्व शाळांना पेडण्यातील प्रसाधन गृहाची योजना कार्यान्वित केली. हे मुख्याध्यापक या श्रेणीमध्ये होते. त्यानंतर सहाय्यक शिक्षक आणि प्राथमिक शिक्षक. सर्वप्रथम सौ रेश्मा रत्नाकर शेटकर यांनी सांगितले की आपण प्रकृतीच्या कारणामुळे या ठिकाणी उपस्थित राहू शकत नाही. कालच त्यांना हॉस्पिटलमधून ते आले. त्यानंतर लक्ष्मण कृष्णा कुबर, गाड्याचा वडा केली. 1986च्या जून मध्ये हर्मल येथील पंचक्रोशी विद्यालयामध्ये त्यांची नेमणूक झाली. BA BEd पर्यंत शिक्षण त्यांनी प्राप्त केले. इतिहास भूगोल हा त्यांचा आवडता विषय. 2020 ऑक्टोबर मध्ये ते निवृत्त झाले आणि सध्या गोवा एम्प्लॉईड सोसायटी मध्ये 3.5 वर्ष ते चेअरमॅन पद सांभाळतात. 34 वर्षांची त्यांची सेवा. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात ते सक्रिय आहेत.
त्यानंतर प्रकाश विश्वनाथ परब भोमवडा पाली, त्यानंतर सौ नीलम नारायण गडेकर भंडारवाडा पाली, सरकारी प्राथमिक शिक्षिका 1981 ते 2013 हा बाईंचा प्रवास, पेडण्यातील सर्व मुलांच्या आवडत्या बाई, 1981 ते 2013 पर्यंत पेडण्यातच त्यांची कारकीर्द संपन्न झाली. आज या ठिकाणी त्या सन्मानित होत आहेत. त्यानंतर सदानंद गोजेकर सर, प्रकृती अस्वास्थ्यामुळे सदानंद गोजेकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर रमाकांत नाईक पाली, रमाकांत कृष्णा नाईक, 1970 मध्ये प्रथम नेमणूक झाली. सांगली तालुक्यातील दुर्गम भागामध्ये त्यांची प्रथम नेमणूक झाली. त्यानंतर चांदेड येथील हुतात्मा बापू गावस मेमोरियल हायस्कूलमध्ये आणि 1984 मध्ये त्यांना प्राथमिक शिक्षका पूर्ण सहाय्यक शिक्षक म्हणून बढती मिळाली. पाली येथील सरकारी उच्च प्राथमिक विद्यालयामध्ये 19 वर्ष त्यांनी सेवा केली आणि 2002 मध्ये ते निवृत्त झाले. यानंतरची सत्कारमूर्ती मोहन रामचंद्र नाईक, 1971 ते 2005 हा गुरुजींचा प्रवास. चौतीस वर्षांची त्यांची सेवा, पैकी बरीच वर्ष पाली या त्यांच्या जन्मगावीच त्यांनी घालवली. शिक्षण दानाचं कार्य करताना अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी घडवले. यानंतर सौभाग्यवती विद्या रमाकांत तांडे, त्यानंतर श्री जयदेव लक्ष्मण नाईक मधलावाडा हरवत नाईक सर, त्यानंतर सौ शरयू जयदेव नाईक, यानंतर सत्कारमूर्ती रमेश कृष्णा पारसेकर, या ठिकाणी यानंतरची सत्कारमूर्ती श्री दत्ताजीराव पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. एक मनमिळावू शिक्षक अशी पाटील सरांचा परिचय. त्यानंतर प्रभाकर परब मधलावाडा हरपत, प्रभाकर परब, 10 जून 1974 मध्ये कमलेश्वर हायस्कूल मधून त्यांनी शिक्षणदानाचं कार्य सुरू केलं. गणित हा विषय, त्याचबरोबर बँकिंग हा विषय त्यांनी शिकवला. 1973 मध्ये विना पगार त्यांनी कानोलकर हायस्कूल कोरगाव मध्ये सेवा बजावली. डिसेंबर 2005 मध्ये वयाच्या 58व्या वर्षी ते निवृत्त झाले. बागायती सांभाळतात आणि कमलेश्वर शिक्षण प्रसारक सोसायटीचे मॅनेजर म्हणून ते काम सांभाळतात आणि त्याचबरोबर या सोसायटीचे 20 वर्ष चेअरमॅन होते. त्यानंतर श्री दत्ताराम कृष्णा पारसेकर गुरुजी, पारसेकर गुरुजींनी आपल्या कारकिर्दीत शिक्षणाव्यतिरिक्त मुलांच्या सर्वांगीण विकासाकडे जास्त लक्ष दिले. 1974 ते 2010 हा 36 वर्षांचा त्यांचा प्रवास. केपे आणि पेडणे हे या 2 तालुक्यात त्यांनी सेवा बजावली. सर्वांशी मिळून मिसळून वागणारे आणि पालकांशी चांगले संबंध ठेवणारे पारसेकर गुरुजी त्यांचा लोकसंपर्क दांडगा आहे. आजही त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांशी चांगले संबंध ठेवले. काशीनाथ पै, यापुढील सत्कारमूर्ती काशीनाथ पै, इन्स्टिट्यूट ऑफ इन्स्ट्रक्शन ऑफ नाईट स्कूल पणजी येथील रात्री पाळीच्या विद्यालयामध्ये त्यांनी 20 वर्ष सेवा बजावली. सकाळच्या सत्रामध्ये याच विद्यालयाचं हेड क्लार्क हे काम त्यांनी सांभाळलं आणि रात्री शिक्षक अशी दुहेरी भूमिका त्यांनी सांभाळली. एकूण 33 वर्षांचा काळ हा त्यांचा या सेवेमध्ये गेला, हेड क्लार्क आणि शिक्षक म्हणून. यानंतर मी निमंत्रित करतो श्रीमती फ्लोरिना मेंडोझा. 9 सप्टेंबर 1965 मध्ये सांगवाल उठाळे येथे प्राथमिक शिक्षिका म्हणून
बाईची नेमणूक झाली. त्यानंतर हरमल मधील सर्व शाळांमध्ये हरमल, देऊळवाडा, पारसेकरवाडा या ठिकाणी त्यांनी आपली सेवा बजावली. 39 वर्षांची त्यांची सेवा. त्यानंतर आता निवृत्त झाल्यानंतर हरमल चर्च मधील चाइल्ड वेलफेअर कमिटी जी समिती आहे या समितीमध्ये त्या कार्यरत आहेत. यानंतर मी निमंत्रित करतो उल्हास गोपाळ कोरगावकर सर. उल्हास गोपाळ कोरगावकर मांजरे हायस्कूल मधून आपली कारकीर्द सुरू केली. मांजरे नांदोसवाडा येथील कोरगावकर सर एक कुटुंबवत्सल. प्राथमिक माध्यमिक शिक्षण मांजरे येथे झाले. पुढे कला शाखेतील पदवी प्राप्त केल्यावर मांजरे हायस्कूलमध्ये शिक्षकी कारकिर्दीला सुरुवात केली. मराठी विषयाचे तालुक्यातील उत्कृष्ट शिक्षक म्हणून त्यांची ख्याती. आजही आठवणीतील पाठ, कविता, अभंग, रचना यांचा अर्थ जशाचा तसा ते सांगतात. एक विद्यार्थी प्रिय शिक्षक. निवृत्त झाले. शेती आणि नाट्यकलेची त्यांना आवड. यानंतर यशवंत सखाराम गोसावी. यशवंत सखाराम गोसावी सर. तुकाराम श्रीधर भामल सर. तुकाराम श्रीधर भामल. भामल सरांऐवजी संपूर्ण पेडणे तालुका ताको म्हणूनच ओळखतात. क्रीडा शिक्षक, नाट्य कलाकार, लोककलाकार अशी अनेक रूपे त्यांची मांजरेवासियांनी पाहिली. मांजरे हायस्कूलचे खेळाडू त्यांच्यामुळे राष्ट्रीय पातळीवर चमकले. मांजऱ्यात पहिली सीझन बॉल क्रिकेट स्पर्धा भामल सरांच्याच मांजर असणार 1978-80च्या काळात झाली. शिक्षकाबरोबर एक लोककलाकार म्हणून त्यांची ख्याती आहे. कोकणी रोमांटिक प्रकार आधी शिकण्याचा होतात. भामल सर हातात धान कधी गळ्यात ढोल अडकवून शिमगा खेळताना दिसतात. सायमन ब्रिटो. सायमन ब्रिटो यांची पॉली या कोकण नावाने ते प्रसिद्ध आहे. आपले क्रीडा शिक्षक म्हणून स्वतंत्र प्रेम, गिटार वादनाची त्यांना आवड, बँड पथकाचे प्रमुख म्हणून जबाबदारी सांभाळताना अनेक कोकणी आणि इंग्रजी संगीत कार्यक्रम त्यांनी केले. मांजरे येथील सायमन. त्यानंतर नारायण जगन्नाथ नाईक, एन.जे. नाईक, एन.जे. भाई हाच त्यांचा परिचय. अर्थात एन.जे. भाई तालुक्याबरोबर गोव्यातही परिचय. एक शिक्षक, एक शेतकरी, प्रचारक, व्यावसायिक म्हणून त्यांची ख्याती. हरमल पंचवर्षी विद्यालयामधून शैक्षणिक कारकीर्द संपन्न झाली. जवळजवळ 4 दशकांची त्यांची प्रदीर्घ कारकीर्द. शिक्षण पेशाबरोबर शिक्षण संस्थेच्या उभारणीतही त्यांचं योगदान फार महत्त्वाचं आहे. विकास परिषद पेडणेचे संस्थापक. 1978 पासून या संस्थेच्या व्यवस्थापकाची जबाबदारी ते सांभाळतात. त्यानंतर गजानन रघु नाईक, कला शिक्षक. गांडोसवाडा मांजरे येथील श्री नाईक सर. सर्वांना जी.आर. म्हणूनच परिचित. मांजरे हायस्कूलमध्ये शिकले. मांजरे हायस्कूलमध्ये कला शिक्षक म्हणून सुमारे 35-36 वर्ष त्यांनी कलेची सेवा केली. विद्यार्थ्यांमध्ये चित्रकलेची आवड निर्माण केली. अनेक होतकरू विद्यार्थ्यांना कलेच्या क्षेत्रात मार्गदर्शन केले आणि आजही या विद्यार्थ्यांनी कला महाविद्यालयात प्रवेश घ्यावा म्हणून त्यांचे प्रयत्न आहेत. यानंतर मी निमंत्रित करतो शंकर चोडणकर सर. मांजरे हायस्कूल मध्ये त्यांचं शिक्षण पूर्ण झालं. नंतर 1987 मध्ये पदवी प्राप्त केल्यानंतर 1987 मध्ये शिक्षक म्हणून त्यांनी कलक विद्यालयामध्ये ते रुजू झाले आणि इतिहासाचे शिक्षक म्हणून इतिहासाची जबाबदारी त्यांनी यशस्वीरित्या पार पाडली. एक नाट्य कलाकारांनी म्हणून ते परिचित आहे. सहदेव रामा मांजरेकर. सहदेव रामा मांजरेकर 16 ऑगस्ट 1984 मध्ये सांगे तालुक्यातील साकोर्डा गावात त्यांची प्रथम नेमणूक झाली. प्राथमिक शिक्षक म्हटल्यानंतर हे अपेक्षितच आहे. 10 वर्ष तिथे सेवा केल्यानंतर धारबांदोडा, ओकामी या गावात त्यानंतर सरकारी हिवरे आणि नंतर 1995 पासून ते पेडणे तालुक्यात मांजऱ्यामध्ये रुजू झाले आणि 2020 मध्ये निवृत्त झाले. सहदेव सखाराम गावडे गुरुजी. वयाच्या 80व्या वर्षी सुद्धा गावडे गुरुजी
आजही शेती व्यवसायामध्ये तरबेज आहेत. प्राथमिक शिक्षक म्हणून त्यांची 1971 मध्ये नेमणूक झाली. गावडेवाडा, हरमल याबरोबरच सत्तरी तालुक्यातील वाळपई या ठिकाणीही त्यांनी प्राथमिक शिक्षक म्हणून सेवा बजावली. त्यानंतर निमंत्रित करतो श्रीमती रत्नप्रभा राजेंद्र भांबर. नियुक्तीश उच्च माध्यमिक विद्यालय मांद्रेमध्ये 1993 मध्ये व्यावसायिक विभागामध्ये ड्रेसमेकिंग या विभागामध्ये त्या रुजू झाल्या. पण नंतर 1999 मध्ये B.Ed पदवी प्राप्त केल्यानंतर 2002 मध्ये प्राथमिक शिक्षिका म्हणून रुजू झाल्या आणि 2020 मध्ये म्हणजे गेल्या वर्षी या सेवेतून त्या निवृत्त झाल्या. चोपडे, देऊळवाडा, मांद्रे, आगरवाडा, चोपडे या त्यांच्या प्रमुख शाळा. यानंतर निमंत्रित करतो घनश्याम कुंडलिक सातार्डेकर गुरुजी. 26 जून 1966 मध्ये पेठे तालुक्यातील अतिशय दुर्गम भागामध्ये कळण या गावी गुरुजींची प्रथम नेमणूक झाली. भारगळ, आरोबा, सावंतवाडा, वारखंड, पेठेचा वाडा, आश्वे आणि नंतर देऊवाडा मांद्रे येथे त्यांनी सेवा बजावली. मूळ सातूर ते सावंतवाडा, परंतु गेली 19 वर्षे ते या मांद्र्यामध्ये स्थायिक झाले आणि 2002 मध्ये सेवानिवृत्त झाले. सातारकर सौभाग्यवती मंजुषा माधव जोशी. पूर्वाश्रमीच्या भारती अनंत प्रभू. 1973 मध्ये प्राथमिक शिक्षिका म्हणून सत्तरी सोलिये मध्ये त्यांची नेमणूक झाली. 1975 मध्ये त्या मांद्रे बदलाबाद येथील मिडल स्कूल मध्ये आल्या. 1981 मध्ये कोकेवाडा, मोर्ची, देऊवाडा, मांद्रे. 1983 मध्ये 1988 मध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून बढती मिळाली. 1906 ते 2013 मध्ये सर्व शिक्षकांना तालुका प्रमुख जबाबदारी सांभाळली आणि 2015 मध्ये निवृत्त झाल्या आणि आता सध्या मांद्रे शिक्षण संस्थेमध्ये त्या व्यवस्थापन समितीवरती कार्यरत आहे. त्यानंतर शंकर आत्माराम भांबर. संजय स्कूल परवरी, बालभवन पणजी या ठिकाणी प्रारंभीची काही वर्ष सेवा बजावल्यानंतर सरकारी कला शिक्षक म्हणून त्यांची नेमणूक झाली. सत्तरी तालुक्यामध्ये बरीच वर्ष घालवल्यानंतर चांदेर येथील हुतात्मा बापू गावस, त्यानंतर सरकारी माध्यमिक विद्यालय आगरवाडा आणि सेवानिवृत्तीच्या काळामध्ये सरकारी माध्यमिक विद्यालय दादाचीवाडी येथे त्यांनी सेवा बजावली. ते उत्कृष्ट कला शिक्षक म्हणून त्यांची ख्याती. त्यानंतर अंकुश शिवराम नाईक. अंकुश शिवराम नाईक सर 1980 ते 2015 हा नाईक सरांचा कार्यकाळ. न्यूइंग्लिश विद्यालय हायस्कूल मांद्रेमध्ये ते रुजू झाले आणि खलब हायस्कूल मांद्रेमध्ये ते निवृत्त झाले. जनसेवा सहकारी पतसंस्थेचे संस्थापक. सहकार क्षेत्रामध्ये त्यांचा दांडगा वावर. 1990 मध्ये मांद्रेच्या उपसरपंचपदी त्यांची निवड झाली. सार्वजनिक गणेशोत्सव मांद्रेचे पहिले अध्यक्ष. सहकार, राजकारण आणि समाजकारण या क्षेत्रात वावरणारी ही असं आहे. त्यानंतर श्रीमती करुणा कल्याण नाकोडकर. आज प्रकृती अस्वस्थामुळे बाई या ठिकाणी उपस्थित नाही, परंतु त्यांचे चिरंजीव या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की ती बाईच्या वतीने त्याने हा सन्मान स्वीकारावा. मातोंडकर गुरुजींच्या या सुविद्य पत्नी पतीची व्यवस्थित साथ त्यांना लाभली. देऊळवाडा मांद्रेमध्ये 1965 मध्ये त्या रुजू झाल्या आणि नंतर पालिये, धारगळ असा 37 वर्षांचा त्यांचा प्रवास. 2002 मध्ये बाई निवृत्त झाल्या. श्रीमती शारदा मोरेश्वर गोवेकर. शारदा मोरेश्वर गोवेकर जुनसवाडा मांद्रे येथील बाई. 1964 मध्ये तेरेखोल येथून त्यांची सेवा सुरू झाली. 10 वर्ष तेरेखोल मधल्या शाळेमध्ये त्यांनी घालवली. नंतर पालियेमध्ये 5 वर्ष, केरीमध्ये 5 वर्ष, मांद्रे, जुनसवाडा, दांडोसवाडा असा 30 वर्षांचा त्यांचा काळ. 2001 मध्ये बाई निवृत्त झाल्या. त्यानंतर कल्याणी रमेश आरोलकर. पूर्वाश्रमीच्या कल्याणी पत्रे टीचर म्हणून सर्वांना परिचित. मूळ म्हापसा येथे परंतु मांद्र्यामध्ये स्थायिक झाल्या.
जवळजवळ 30 ते 32 वर्ष मांढरे हायस्कूलमध्ये शिक्षिका म्हणून त्यांनी आपली सेवा बजावली. एक मनमिळावू शिक्षिका अशीच त्यांची ख्याती आहे. त्यानंतर विष्णू गणेश शेडगावकर अर्थात व्हीजी शेडगावकर सर. त्यानंतर रमेश दत्ताराम शेडगावकर. त्यानंतर पुढील सत्कारमूर्ती प्रभाकर विठ्ठल शेडगावकर. 1975 ते 2011 हा त्यांचा सेवा कार्यकाळ. गणित, विज्ञान आणि त्याचबरोबर क्रीडा शिक्षक, मराठीचे शिक्षक अशी जबाबदारी त्यांनी सांभाळली. एक चतुरस्त्र व्यक्तिमत्व, संगीत, नाट्य या क्षेत्रामध्ये वावरणार. गीत रामायणाचे शेकडो कार्यक्रम त्यांनी आजपर्यंत केले. एक उत्कृष्ट नाट्य कलाकार अशी त्यांची ख्याती आणि आजही रंगभूमीची सेवा ते बजावतात. विश्राम नवसोर शेडगावकर, मनोहर लक्ष्मण शेडगावकर, 2012 मध्ये निवृत्त होण्यापूर्वी मनोहर शेडगावकरांनी अनेक शाळांमध्ये आपली सेवा बजावली. आगरवाडा येथील शाळेमधून ते निवृत्त झाले, परंतु 39 वर्षांची त्यांची सेवा फार मोठं काही सांगून जाते. सहकार क्षेत्र, समाजकारण आणि शिक्षण यामध्ये त्यांचा वावर. एक उत्कृष्ट नाट्य कलाकार म्हणून त्यांची ख्याती आहे. मोहन रामनाथ शेडगावकर, सौभाग्यवती विजया उल्हास शेट्टी, सौभाग्यवती नीला नारायण कामत, श्री दत्ताराम कृष्णा फडते, श्री विष्णू दत्ताराम कृष्णा फडते, एक प्राथमिक शिक्षक म्हणून त्यांनी सेवा बजावताना 1963 ते 1996 पर्यंत हा जो त्यांचा कार्यकाळ होता, हा कार्यकाळ यशस्वीपणे पार पाडला आणि अनेक मुलांना त्यांनी घडवले. इतिहास हा त्यांचा आवडता विषय. पीटर अल्वारेस मेमोरियल हायस्कूल मध्ये ते शिक्षक होते, इतिहासाचे शिक्षक. सौभाग्यवती शोभना रमेश शेडगावकर, शोभनाबाई पूर्वाश्रमीच्या शोभना कोमरपंत. प्राथमिक शिक्षिका म्हणून प्रथम नेमणूक मोर्ची येथे झाली. बाई मूळ कानकोणच्या, परंतु ती त्यांची फक्त जन्मभूमीच राहिली. मानने बाई मोर्चित रुळे आणि कोमरपंतच्या शेडगावकर झाल्या. शांत स्वभावाच्या बाई विद्यार्थी प्रिय होत्या. मोर्चितल्या बहुतांशी सर्व शाळांमधून त्यांनी सेवा बजावली आणि शेवटी कान्हाईवाडा मोर्ची या शाळेमधून निवृत्त झाले. मोहन जयदेव कोके सर, सर्वांना परिचित. सरकारी माध्यमिक विद्यालय आगरवाड्याचे विद्यार्थी होते आणि नंतर त्याच विद्यालयामध्ये जवळजवळ 39 वर्ष त्यांनी सेवा बजावली. इतिहासाचे शिक्षक अशी त्यांची ख्याती. मोहन जयदेव कोके आज आपल्या व्यवसायामध्ये ते मग्न आहेत. मोहन जयदेव कोके. त्यानंतर सौभाग्यवती सुप्रिया बाबनी पालियेकर बाई. नंतर पद्माकर श्रीधर हरबलकर, लक्ष्मी नारोजी. पद्माकर श्रीधर हरबलकर जून 1989 मध्ये ते रुजू झाले. पीटर अल्वारेस मेमोरियल हायस्कूल मधून त्यांनी सेवा बजावली. भूगोल मराठी हा त्यांचा विषय. 2017 मध्ये निवृत्त झाले. एक उत्कृष्ट नाट्य कलाकार, विद्यार्थ्यांना घडवणारे नाट्यकलेमध्ये असे हे शिक्षक. पद्माकर श्रीधर हरबलकर. लक्ष्मी नारोजीबाई शिक्षणा मांगरे हायस्कूलमध्ये सुमारे 34 वर्षांची त्यांची प्रदीर्घ अशी सेवा. इंग्रजी विषय हाताळताना त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. शिक्षणाव्यतिरिक्त नाट्य, साहित्य, कला यांची त्यांना आवड. समाजकार्यातही ते अग्रेसर. भारतभर प्रवास झाला, त्यासोबत परदेश बाहेरही करून बाई आल्या. लक्ष्मी
नारोजींचे. मधुकर शेट्ये शेडगावकर प्राथमिक शिक्षक म्हणून त्यांची प्रथम इसवाडी तालुक्यातील खोरली या गावी प्रथम नेमणूक झाली. 1962 ते 2000 हा 38 वर्षांचा त्यांचा सेवा काळ. खोरलीपासून त्यांचा जो हा प्रवास सुरू झाला, हा प्रवास बागदेश बिचोली या तालुक्यापर्यंतही पोहोचला आणि आजच्या या ठिकाणी जे शिक्षक उपस्थित आहेत त्या सर्वांमध्ये सगळ्यात जास्त तालुके फिरलेले हे गुरुजी मधुकर शेट्ये शेडगावकर, बागदेश, बिचोली, इसवाडी आणि शेवटी निवृत्त होताना मोर्शी या आपल्या जन्मगावी ते निवृत्त झाले. यानंतरची सत्कारपूर्ती अर्जुन नारायण बगळे, परंतु बगळे गुरुजी प्रकृती अस्वस्थामुळे आज या ठिकाणी येऊ शकले नाही. त्यानंतर श्री धोंडू भिवा मसूरकर, राऊतवाडा आगरवाडा येथील शिक्षक. गोवा मुक्तीनंतरच्या सुरुवातीच्याच काळात म्हणजे 1963 मध्ये गुरुजींची प्रथम नेमणूक झाली कोरगाव येथे आणि नंतर 1963 ते 1996 ही 33 वर्ष गुरुजीने प्राथमिक शिक्षक म्हणून सेवा बजावली. आज गुरुजी आगरवाडा राऊतवाडा येथे स्थायिक झालेले आहेत आणि त्यांनी निवृत्त होताना सरकारी प्राथमिक विद्यालय आगरवाडा या शाळेमध्ये शिक्षक झाले. यानंतरची सत्कारपूर्ती उल्हास सावळाराम राऊत. यानंतर मी निमंत्रित करतो विनायक जयराम पाळणी. विनायक जयराम पाळणी सर 1977 मध्ये पाळणी सर प्राथमिक शिक्षक म्हणून रुजू झाले. 2009 मध्ये ते निवृत्त झाले, परंतु 2002 मध्ये एक सहाय्यक शिक्षक म्हणून त्यांची नेमणूक त्यांना बढती मिळाली. प्रभारी मुख्याध्यापक म्हणून सरकारी माध्यमिक पूर्व माध्यमिक विद्यालय गावकरवाडा येथे त्यांनी बरीच वर्ष सेवा केली. धन्यवाद. त्यानंतर सौभाग्यवती प्रीती विनायक पाळणी. सरकारी प्राथमिक शिक्षिका 2015 मध्ये त्या निवृत्त झाल्या. त्यांचा सेवा काळ 1978 पासून सुरू झाला. प्राथमिक शिक्षिका म्हणून त्यांनी सेवा बजावली. विद्यार्थी शिक्षिका आरोग्याच्या तक्रारी असताना सुद्धा आज बाई या ठिकाणी मुद्दाम उपस्थित राहिल्या आहेत. धन्यवाद. त्यानंतर बापू कृष्णा धुरी पेडणे तालुक्यातील सरकारी शाळांमधील सरकारी हायस्कूलमधील इंग्रजी विषयाचे उत्कृष्ट शिक्षक. 1980 मध्ये त्यांची प्रथम नेमणूक सत्तरी तालुक्यामध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून झाली, पण नंतर 2002 मध्ये सहाय्यक शिक्षक पदी त्यांना बढती मिळाली. 2018 मध्ये निवृत्त होण्यापूर्वी 38 वर्ष त्यांनी सरस्वतीची सेवा बजावली. बापू कृष्णा धुरी. रामनाथ महादेव सावंत. श्री आपा अनंत चिंदरकर. रामनाथ महादेव सावंत. श्री दुर्गा हायस्कूल पाचशेमध्ये मधून शिक्षक म्हणून सेवा बजावताना जवळजवळ 37 वर्षांची त्यांची सेवा. सावंत सर म्हणून ते परिचित आणि यानंतर पुढेही त्यांनी दुर्गा हायस्कूलच्या व्यवस्थापनाची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळली. रामनाथ महादेव सावंत. श्री आपा अनंत चिंदरकर. 1974 ते 2009 हा जवळजवळ 35 वर्षांचा त्यांचा प्रवास. प्राथमिक शिक्षक म्हणून 17 वर्ष सेवा बजावल्यानंतर 1986 मध्ये त्यांना सहाय्यक शिक्षक म्हणून सेवा बढती मिळाली आणि तोरसे येथे 20 वर्ष त्यांनी सेवा बजावली. त्यानंतर श्रीमती सुलभा सीताराम नाईक बाई
यानंतर मी निमंत्रित करतो रावजी सखाराम जाधव गुरुजी. जाधव गुरुजी म्हणूनच गोमंतकात परिचित, पेडण्यामध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त करणारे ज्येष्ठ शिक्षक. ऐसी अक्षरे रेखावी हा उपक्रम गोवाभर त्यांनी राबवला. सुंदर अक्षर कसं काढावं याच्या शेकडो कार्यशाळा त्यांनी घेतल्या. शिक्षण खात्याशी संलग्न अशा बऱ्याच उपक्रमांना